हरे कृष्णा सर्वांना. भगवद्गीता अध्ययनाच्या 18 दिवसाच्या कोर्समध्ये मी कृष्णसेवक ललिता वाणी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे. आजचा आपला पहिला अध्याय, पहिला दिवस. अध्याय सुरू करण्यापूर्वी मी प्रणाम मंत्र म्हणते आणि मग आपण सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सर्वांना. सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आपण श्री श्री राधा गोविंद यांना प्रणाम करूया, यांना वंदन करूया आणि आपण आजच्या आपल्या अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण आधी थोडीशी इस्कॉनची माहिती घेऊया आणि मग आपण आपल्या भगवद्गीतेला सुरुवात करूया. तर तुम्हाला ह्या चित्रामध्ये हे दिसतच असतील. तर हे कोण आहेत? कोणाला माहिती आहे का हे कोण आहेत? कोणी सांगू शकेल? हँड रेस करा, मग आपण. कोणाला माहिती आहे? श्री प्रभुपाद जी. एकदम छान माताजी, खूप छान. हे शील प्रभुपाद आहेत. शील प्रभुपाद यांचं नाव काय होतं? कोणाला माहिती आहे? एक असंच मी विचारते, नाहीतर मग आपण मी सांगतेच आहे. जर कोणाला नाही माहिती, हरकत नाही. शील प्रभुपाद हे कलकत्त्याचे होते. त्यांचा जन्म कलकत्त्याला 1 सप्टेंबर 1896 साली झाला होता आणि त्यांचं नाव होतं अभय चरण डे. अभय चरण डे हे एका सामान्य कुटुंबामध्ये जन्माला आले होते. सामान्य कुटुंब म्हणजे वडील कपड्याचे व्यापारी होते. आणि घरामध्ये असंच छान आध्यात्मिक वातावरण जसं आपल्या सगळ्यांच्या घरात असतं तसं अशा कुटुंबामध्ये ते जन्माला आले होते. कलकत्त्याला त्यांचा जन्म झाला होता 1896, म्हणजे तो ब्रिटिशांचा काळ, म्हणजे
प्री इंडिपेंडन्सचा जो आपला काळ होता, तर त्याच्या स्वातंत्र्यपूर्व आपण काळ म्हणतो की नाही, त्याच्यामध्ये त्यांचा जन्म झाला होता. कलकत्त्याला त्यांचा जन्म झाला. त्याच्यानंतर घरचं वातावरण असंच एका नॉर्मल कुटुंब म्हणजे आध्यात्मिक असं होतं. ते जिथे राहत होते त्याच एरियामध्ये किंवा त्यांच्या घरासमोर वगैरे राधाकृष्णाचं मंदिर होतं. तर घरातले सगळे मेंबर जायचे त्यांच्याबरोबर, ते सुद्धा मंदिरात जायचे, दर्शन घ्यायचं लहानपणापासून. थोडीशी म्हणजे आपल्या घरात कशी लहान मुलांना कशी गोडी असते, तशी त्यांना पण भक्तीची गोडी होती किंवा जे घरात जसं वातावरण होतं तसंच त्यांच्यावर पण संस्कार होते. हळूहळू त्याच्यानंतर ते जेव्हा वयाच्या 5व्या वर्षी 5 वर्षाचे झाले, म्हणजे ह्या तुम्हाला पहिला फोटो दिसत असेल, हे पहिली जे चित्र आहे. वयाच्या 5व्या वर्षी ते जगन्नाथपुरीला दरवर्षी यात्रा भरते. तर त्यांच्या समोरच कृष्णाचं, राधाकृष्णाचं मंदिर होतं, तर तिथे पण उत्सव व्हायचा वगैरे, महोत्सव व्हायचा. तर त्यांनी घरामध्ये हट्ट धरला, की म्हणजे बालहट्ट असतो, की मला पण पुरीची यात्रा करावी, म्हणजे मला पण यात्रा करायची आहे. मला पण कृष्णाचा रथ सजवायचा आहे आणि माझ्या सगळ्या सवंगड्यांसोबत आम्ही, आणि मग तो त्यांचा बालहट्ट त्यांच्या आई-वडिलांनी पुरवला, घरातल्या इतर कुटुंबियांनी पुरवला आणि मग त्यांना तो पूर्वी ज्या काही बाबा गाडी किंवा काय असतात ना, त्या अगदी फार पूर्वीच्या काळातल्या, म्हणजे तर तसं त्यांना ते सजवून दिलं. 5च वर्षाचे होते अवघे. त्यामुळे त्याच्यानंतर घरातले जे आई, काकू, आजी वगैरे जे असतील, त्यांनी घरात काय चणे, फुटाणे किंवा खडीसाखर असेल ते प्रसाद म्हणून, आणि अशी मजेत त्यांची ती 8 दिवस रथाची पुरीची जशी यात्रा असते, तसा 8 दिवस त्यांचा तो खेळ चालायचा, की मला पण कृष्णाचा रथ करायचा. आणि अशाच याच्यामध्ये ते वाढत गेले. नंतर ते शाळेत जायला लागले, हळू शाळेत गेले. त्यांचं अभ्यासामध्ये खूप हुशार होते ते. त्याच्यानंतर त्यांचं इंग्लिशवर विशेष प्रभुत्व होतं. कलकत्ता हे पूर्वीचं इंग्रज, जसं मुंबई त्यांचं मेन ठिकाण होतं, तसं कलकत्ता सुद्धा त्यांचे बरेचसे ऑफिसेस होते. त्यामुळे तिथल्या बऱ्याचशा शाळा ह्या इंग्लिशमध्ये पण होत्या आणि त्यामुळे त्यांचं शिक्षण बेंगॉली आणि इंग्लिश या दोन्ही भाषांमध्ये त्यांचं शिक्षण झालं आणि इंग्लिशमध्ये त्यांचं विशेष प्रभुत्व होतं. त्या काळामध्ये इंग्लिश शिकणं आणि त्याच्यावर प्रभुत्व असणं ही फार मोठी गोष्ट होती आणि मूळचे हुशार असल्यामुळे प्रभुपाद यांनी त्याच्यामध्ये इंग्लिशमध्ये त्यांना खूप प्रावीण्य मिळालं. त्याच्यानंतर असंच कॉलेजला गेले. कॉलेजला गेल्यानंतर त्यांचे मित्र प्रभुपाद यांचे मित्र होते. तर ते असंच त्यांच्या पण घरचं वातावरण असंच होतं. तर ते गौडीय जे वंशज असतात त्यांच्याकडे ते त्यांच्या गुरूंचे ते त्यांनी अनुग्रह घेतला होता आणि त्यामुळे ते त्यांच्याकडे जात असत, त्यांच्या आश्रमात वगैरे. तर त्यांचा मित्र म्हणाला सहज, "मी चाललोय तिकडे, तर तू येतोस का? दर्शन घेऊन घेऊ आणि मग येऊ परत." तर प्रभुपाद म्हणाले, की "हरकत नाही, मी येतो." आणि मग त्यांच्यासोबत ते गेले. तर हे आपलं हे जे दुसरं जे चित्र दिसतं आहे ना, तर ह्या आश्रमात प्रभुपाद आले. ते होतं 1922 साल. ठीक आहे. तेव्हा प्रभुपाद हे त्यांच्या आश्रमात आले आणि आश्रमात एंट्री केल्या त्यांनी, हे यांचं नाव आहे भक्ती सिद्धांत सरस्वती, हे जे गुरु आहेत यांचं. तर त्या आश्रमात एंट्री केल्या त्यांनी प्रभुपाद यांना म्हणाले, की "हा कोण मुलगा आहे?" तर त्यांनी त्याला बोलवलं आणि सांगितलं, की "तू कृष्ण प्रसार करू शकतो, करणार आहेस आणि तो तुला करायचा आहे. तर इथून पुढे तुझा जो काही अभ्यास सुरू आहे किंवा जे तो तुला तसाच चालू ठेवायचा आहे किंवा तो तुला वाढवायचा आहे." तर प्रभुपाद यांना काही कळलंच नाही, की हे काय म्हणत आहेत. माझा तसा काही संबंध नाही. मी कॉलेजमध्ये होतो, म्हणजे जसं आपल्या घरात वातावरण असतं तसंच, की जसं आपण जसे जे आपण भगवद्गीता म्हणा किंवा इथे आपण पोथ्या पुराण वाचतो, तसंच त्या पद्धतीने त्यांचा अभ्यास सुरू होता किंवा भगवंतावर तेवढीच विश्वास, तेवढीच भक्ती आणि कॉलेज करणं, त्याच्यानंतर नोकरी. त्यांच्या फार्मासिटीत म्हणजे मेडिकल होतं त्यांचं स्वतःचं, तर त्या ह्याच्यामध्ये होते. तर त्यांनी स्वतःचं सुरू केलं होतं. आणि मग पुढे लग्न, म्हणजे असा जो प्रत्येकाचाच जो काय म्हणतात, जो आपला आपण प्रपंचात आल्यानंतर, जन्म झाल्यानंतर, प्रपंचात आल्यानंतर आपला जो काही काय आयुष्याचा क्रम असतो त्या पद्धतीनेच त्यांचा होता. म्हणजे तशीच त्यांची धारणा होती. घरच्यांचं पण तेच होतं.
तर मग ते म्हणे की हे आचार्य काय सांगतात, मी यांना पहिल्यांदा पाहिलं, ते मला पहिल्यांदा बघता आहेत. तर प्रभुपाद म्हणाले, पण माझा तर तसा तेवढा काही अभ्यास नाही किंवा मी भागवतम वाचलेलं आहे, म्हणजे असं पूर्ण नाही वाचलं आहे, वाचायला सुरुवात केली आहे किंवा भगवद्गीता पण मी वाचलेली आहे, असं त्यांनी सांगितलं. तर ते म्हणे, नाही तू करणार आहेस आणि त्याचा तू अभ्यास चालू ठेवायचा आणि तू करशील म्हणून. तर प्रभुपाद त्याच्यानंतर संध्याकाळी त्यांच्या घरी गेले. त्यांना काही कळेना की हे काय म्हणाले आहेत. पण मग मित्रासोबत नंतर ते 2-4 वेळा त्यांच्या कडे गेले, त्याच आश्रमात गेले. पण त्यांच्या डोक्यात ते घोळत होतं की यांनी मला काहीतरी सांगितलेलं आहे आणि भागवतांचा त्यांचा तो अभ्यास होताच, ते वाचत होते. भगवद्गीताही वाचत होते. बाकी त्यांचा सगळा दिनक्रम वगैरे सगळं सुरू होतं. लग्न झालं होतं त्यांचं. आणि मग 1933 साली प्रभुपाद यांनी यांचा अनुग्रह घेतला. त्या 1922 ते 1933 मध्ये त्यांच्या काही एक 7-8 भेटी झाल्या असतील. त्याच्यानंतर 1933 साली त्यांनी यांच्याकडनं अनुग्रह घेतला. अनुग्रह घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुला जगभर कृष्णाचा प्रसार करायचा आहे. तुला जगभर जे आपण भागवतम आहे किंवा भगवद्गीता आहे याचा प्रसार करायचा आहे, तो लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे आणि ते तू नक्की करशील. तेव्हा सुद्धा प्रभुपाद यांना प्रश्न होता, पण त्यांनी सांगितलं तू करणार आहेस हे. ते कसं होईल त्याची तू काळजी करू नकोस, पण तू करणार आहेस. आणि 1936 साली यांचं निधन झालं. 1936 साली 12 डिसेंबर 1936 साली. आज 12 डिसेंबर त्यांचा डिसअपिअरन्स डे आहे, म्हणजे आज त्यांची पुण्यतिथी आहे भक्ती सिद्धांत सरस्वती स्वामींची. आणि मग त्याच्यानंतर त्यांचा अभ्यास सुरू होता, प्रपंच मांडला होता, ते सगळं सुरू होतं. आणि मग त्यांनी जे आपल्या गुरूंनी सांगितलेलं आहे त्या पद्धतीने त्यांनी अभ्यास सुरू केला आणि झाशीला त्यांनी त्यांचं पहिलं प्रवचन किंवा काय आहे ते दिलं. पण त्यांना त्याच्यात विशेष असा काही त्यांना प्रतिसाद मिळाला नाही किंवा ते जे काही सांगत होते किंवा काय ते कुठेतरी लोकांपर्यंत पोहोचवू शकले नाही किंवा असं काहीतरी कुठेतरी झालं. आणि मग त्यामुळे काय झालं, झाशीमध्ये त्यांनी प्रवचन करणं सोडून दिलं म्हणजे ते नावमेद झाले नाही, पण ते म्हणे की मला अजून थोडासा काहीतरी अभ्यास करावा लागेल किंवा काहीतरी अजून कुठेतरी मी कमी पडतो आहे. मग त्यांनी लिहायला सुरुवात केली. त्यांचं इंग्लिश खूप सुंदर होतं. मग त्यांनी लिहायला सुरुवात केली. मग त्यांनी त्यांचं पहिलं मॅगझिन सुरू केलं, बॅक टू गॉड हेड. तुम्ही ह्या चित्रामध्ये बघत असाल. सॉरी त्यांनी त्यांचं पहिलं मॅगझिन सुरू केलं, बॅक टू गॉड हेड. मग बॅक टू गॉड हेड मध्ये तो काळ होता, स्वातंत्र्यपूर्व काळ होता. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये मॅगझिन सुरू करणं, परत ते लोकांपर्यंत पोहोचवणं, नुसतं पोहोचवणं नाही तर त्याचं एडिटिंग असतं, प्रिंटिंग असतं, परत त्याचं मार्केटिंग तर जाऊच दे, तेव्हा मार्केटिंग एवढं नव्हतं, पण ते लोकांपर्यंत पोहोचवणं, प्रत्येक घराघरापर्यंत. प्री इंडिपेंडन्स एरा होता तो स्वातंत्र्यपूर्व काळ. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांनी त्या खूप कठीण प्रसंगांना समोर जाऊन, पण हे सगळं ते एकटे करत होते. त्यांच्या बरोबर सोबत कोणी नव्हतं की काही घरच्यांचाही म्हणजे असं सोबत कोण नव्हतं की बाबा भक्त संग्रह म्हणजे भरपूर समुदाय आहे किंवा काय. तर त्यांना सांगितलं होतं की गुरु आज्ञा शिरोधार्य म्हणून आपण हा अभ्यास सुरू केला. त्याच्यानंतर त्यांनी पहिलं मॅगझिन सुरू केलं आणि ते मॅगझिन मग हळूहळू मग त्याच्या एक एक प्रती निघायला लागल्या. तर पहिलं बॅक टू गॉड हेड जे आहे त्यांनी ते प्रसिद्ध केलं आणि मग त्याच्यानंतर कालांतराने ते एक एक त्याच्या वेगवेगळ्या प्रती निघायला लागल्या आणि मग असा त्यांचा प्रवास सुरू झाला. आणि एकीकडे त्यांचा भागवतांवर अभ्यास सुरू होता. ते भगवद्गीता इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करत होते, त्याचा अनुवाद करत होते इंग्लिशमध्ये. आणि असं करत करत 1959 साली त्यांनी आपल्या संसारातनं काय म्हणतात ना, ते रिटायरमेंट घेतो आपण किंवा संसारातनं ते बाहेर पडले आणि ते वृंदावन ह्या ठिकाणी आले आणि त्यांनी श्रीमद भागवतमचे खंड जे आहेत, श्रीमद भागवतमचे, तर त्याचं त्यांनी ट्रान्सलेशन करायला सुरुवात केली. आणि भगवद्गीता तर त्यांची सुरूच होती, त्याच्याबद्दल ते प्रीचिंग करत होते. लोकांना
एक एक त्याचं महत्व पटवून देत होते. त्याच्यानंतर त्यांनी अनेक लोकांच्या भेटी घेतल्या. त्यांनी लाला लजपतराय यांची सुद्धा भेट घेतली आणि कुठेतरी त्यांना मी कसा बाहेर जाऊ, मी कसा फॉरेनला जाऊ, कसं मी पोहोचवू मी हे सगळं माझं इंग्लिश मधलं जे सगळं साहित्य आहे ते, अशाच विचारात होते. आणि मग 1964 साली 65 साली फायनली त्यांना अमेरिकेचा विजा त्यांचा पास झाला. तर अमेरिकेला त्यांचा 1965 साली ते विजा त्यांचा सँक्शन झाल्यानंतर ते ह्या जे मालवाहू जहाज असतं त्याच्यातून ते गेले, कारण की गाठीशी पैसे नव्हते. 66 साली फक्त 40 रुपये घेऊन ते निघाले की इथून पुढे मला आता आपल्याला. आणि मग त्यांनी काय घेतलं सोबत, भगवतमचे 3 खंड झाले होते ट्रान्सलेट करून, ते घेतले, भगवद्गीता आणि जे काही आपली शिदोरी असेल तांदूळ वगैरे ते, कारण की फॉरेन कंट्रीज मध्ये जाणार, तिथे कुठे राहणार, काय खाणार वगैरे हा सगळाच प्रश्नचिन्ह होतं. अशा त्या 2 पिशव्या घेऊन ते त्या मालवाहू जहाजामधून निघाले. 35 दिवसांचा प्रवास होता. 35 दिवसांच्या प्रवासामध्ये 2 हार्ट अटॅक येऊन गेले. 2 हार्ट अटॅक आले तरी कुठेही डगमगले नाही, कारण की गुरु आज्ञा शिरोधार्य हे कुठेतरी डोक्यात होतं, हे पक्क होतं. आणि मग त्यांनी तो प्रवास सुरू केला. 35व्या दिवशी ते बॉस्टन मध्ये उतरले. मग अमेरिकेमध्ये ते एके ठिकाणी राहिले. त्याच्यानंतर तिथेच जवळ बॉस्टनला ते सुरुवात कशी करायची त्यांना समजणार कसं, कारण की तिथे कृष्ण काय, हरे कृष्णा काय, हरे कृष्णाचा मंत्र काय. मग त्यांनी आपला डमरू घेतला, गार्डन मध्ये बसले आणि आपलं सकाळ उठल्यापासून रात्रीपर्यंत हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे असं करत करत त्यांनी सुरुवात केली. पहिले 2-4 दिवस कोण नाही आलं. आपले ब्राह्मण लोक बघतायत की कोण आहे, हे काय बोलत आहेत. मग त्याच्यानंतर हळूहळू लहान मुलं त्यांच्याकडे आकर्षित व्हायला लागली, कारण की गार्डन होतं ना. मग लहान मुलांबरोबर त्यांचे पेरेंट्स, ग्रँड पेरेंट्स असे करत करत त्यांचा तो इतका समुदाय वाढला, भक्त समुदाय. मग ते एकमेकांशी कम्युनिकेट करायला सुरुवात झाली. प्रभुपाद यांचं इंग्लिश इतकं सुंदर होतं, त्यामुळे त्या अमेरिकेतल्या लोकांना सुद्धा आश्चर्य वाटलं की हे कोण आहेत की हे एवढं छान इंग्लिश बोलताय आहेत. म्हणजे कम्युनिकेशन झालं तर मजा येते ना, की आपण काय सांगतो समोरच्याला कळतं, समोरचा काय सांगतो आपल्याला कळतं. मग ती काय विचारांची देवाणघेवाण झाली किंवा प्रभुपाद यांनी सांगितलं. आणि असं करत करत 1 नाही 2 नाही असे त्यांनी 10,000 शिष्य अमेरिकेमध्ये तयार केले. आणि 1966 साली त्यांनी इस्कॉनची स्थापना केली. आणि त्यांनी त्यांचे जे लिहिलेले जे पुस्तकं होते, जे ट्रान्सलेट केलेले जे पुस्तकं होते ते त्यांनी अमेरिकेमध्ये त्यांचे जे 10,000 शिष्य होते त्यांना सांगितलं की ह्या पुस्तकांचं तुम्ही वाटप करायचं, तुम्ही कृष्णाचा प्रचार करा, पुस्तकांचं वाटप करा आणि आपल्याला मंदिर बांधायचं आहे. मग इस्कॉनची स्थापना झाल्यानंतर त्यांना कृष्णाचं मंदिर बांधायचं होतं. तर कृष्णाचं मंदिर बांधण्यासाठी मग तिथे त्यांनी वेगवेगळ्या नेते मंडळींची, कारण की मंदिर कुठेही जायचं असेल तर तुम्हाला सँक्शन्स लागतं, हे लागतं, भरपूर तुम्हाला ज्या फॉर्मॅलिटीज असतात त्या कम्प्लीट कराव्या लागतात. त्या पद्धतीने त्यांनी अमेरिकेमध्ये एक वेगवेगळ्या नेत्यांची, वेगवेगळ्या मोठ्या मंडळींची त्यांनी भेट घेतली. ते सुद्धा त्यांच्या त्या भक्त समुदायामध्ये आले आणि त्याच्यानंतर अशी सुरुवात झाली. आणि मग 1 नाही 2 नाही कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्यादेशतारिणे.
असं त्यांनी एक नाही, दोन नाही, त्यांनी 25 देश फिरले. 25 देशामध्ये त्यांनी, आणि एकदा नाही, दोनदा नाही, तर त्यांनी 12 वेळा, म्हणजे जवळजवळ त्यांनी 12 वेळा पृथ्वी प्रदक्षिणा घातली असं म्हटलं तरी चालेल. आणि त्यांनी प्रत्येक देशामध्ये त्यांनी इस्कॉनची, हरे कृष्ण ची गोविंद राधाकृष्णाची त्यांनी मंदिरं उभारली. आणि हे कुठल्या काळामध्ये? 1965 साली त्यांनी भारत सोडलं होतं. 1977 सालापर्यंत त्यांचे 25 देश फिरून झाले होते. ते सुद्धा जवळजवळ एकदा नाही, दोनदा नाही, 12 वेळा. आणि त्याच्यामध्ये त्यांनी ह्या एवढ्या सगळ्या मंदिरांची स्थापना केली. आणि त्याच्यानंतर 1977 साली, 14 नोव्हेंबर 1977 साली त्यांनी वृंदावनमध्येच आपला प्राणांचा त्याग केला. असे हे शील प्रभुपाद, यांच्याबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेतली. आपण त्यांना साष्टांग वंदन करूया, श्री श्री राधा गोविंद यांना वंदन करूया आणि आपल्या अध्यायाला सुरुवात करूया. हा इस्कॉनचा बँगलोर मधलं जे मंदिर आहे त्याच्यामधला ऍड्रेस आहे. इस्कॉनचे जे इंडियाचे म्हणजे भारताचे जे अध्यक्ष आहेत नामानिष्ठ दास प्रभू, आज तुम्ही तुमच्या घरी बसला आहात, मी माझ्या घरी बसलेले, दिवसभराचं सगळं ऑफिस वगैरे जे काय सगळी कामं करून छान घरी बसलेलो आहे, घरी आलोय. भगवद्गीतेबद्दल आपण 1 तास ऐकणार आहोत, बोलणार आहोत. तर हे कोणामुळे शक्य झालं? हे नामानिष्ठ दास प्रभू यांच्यामुळे शक्य झालं. त्यांची ही संकल्पना आहे. त्यांनी कोविडच्या कुठल्याही गोष्टीचे चांगले आणि वाईट परिणाम असतात ना, तसा हा कोविडचा परिणाम आहे. कोविडच्या काळामध्ये त्यांनी ऑनलाईन भगवद्गीता सुरू केल्यामुळे भरपूर लोकांनी याचा फायदा घेतला. 1 नाही, 2 नाही, जवळजवळ 8 लाखांपेक्षा जास्त लोक भगवद्गीता शिकून गेले हा ऑनलाईन याच्यामुळे. नाहीतर लोक ऑफलाईन मंदिरांमध्ये जात होते आणि शिकत होते. पण ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालं, ऑनलाईन कोर्सेस चालू झाले आणि घर बसल्या लोक मस्त 1-1 तास, आता हे दर महिन्याचं झालेलं आहे. दर महिन्याला क्लासेस असतात, वेगवेगळे लेवल्स असतात आणि लोक भगवद्गीतेचा अभ्यास करत आहेत. आणि हे केवळ आणि केवळ शक्य झालं आमचे नामनिष्ठ दास प्रभू. त्यांना आपण साष्टांग वंदन करूया आणि आपण पुढे सुरुवात करूया. तर भगवद्गीता, भगवद्गीता हे काय आहे? भगवत गीता म्हणजे भगवंतांनी गायलेलं गायलेलं गीता म्हणू शकतो किंवा भगवंतांनी सांगितलेलं काव्य म्हणू शकतो. ते एक महाकाव्य आहे. ते महान का आहे? ते युनिक का आहे? त्याचं कारण असं आहे की आतापर्यंत आपण वेगवेगळी पुराणं ऐकलेली आहेत, पुराणं वाचलेली आहेत. हे चरित्र असेल, ते चरित्र असेल, ते कुठल्यातरी ऋषींचं नाव असतं त्याच्या पुढे किंवा कुठल्या तरी ह्या नारद मुनी लिहिलेलं आहे किंवा ह्या ऋषींनी लिहिलेलं आहे, ह्या संतांनी लिहिलेलं आहे, असं आपण नेहमीच ऐकतो. पण असं आपण कधी ऐकलंय का की साक्षात भगवंतांनी काय लिहिलेलं आहे? तर भगवद्गीता हे एकमेव पुस्तक आहे. भगवद्गीता ही एकमेव अशी आहे की जी भगवंताच्या मुखातून आलेली आहे, त्यांच्या तोंडातून आलेली आहे. आणि तो जो ते म्हणून त्याला युनिकनेस आहे किंवा ते म्हणून असं जे पुस्तक आहे की जो काही आपला शास्त्र भांडार आहे किंवा आपलं जे काही शास्त्र आहेत किंवा त्याच्यामध्ये भगवद्गीता हे एकच असं पुस्तक आहे की जे साक्षात भगवंतांनी लिहिलेलं आहे किंवा भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि आपण आता त्याचा अभ्यास करायला जाणार आहोत. अनेकांनी महान जे महान नेते होऊन गेले, थोर पुरुष होऊन गेले किंवा वेगवेगळे बिझनेसमॅन आहेत, म्हणजे जे मोठे मोठे आहेत, त्यांचा आधार म्हणजे भगवद्गीता असतं. कारण की भगवद्गीतेमध्ये सगळंच आहे, ज्याला आम्ही स्पिरिच्युअल सायन्स म्हणतो, जे सगळंच आहे. की तुम्ही असं म्हणू शकत नाही की मी भगवद्गीता म्हणजे मी काहीतरी कुठेतरी देवदेव करायला लागले किंवा मी देवभोळी झाली. नाही, असं अजिबात नाही आहे. तुम्ही काही देवभोळे झालेला नाहीत किंवा कुठेतरी आपला गैरसमज असतो की बाबा मी आता रिटायर झाली किंवा मी रिटायर होणार आहे, एक आपल्या मनामध्ये असतं किंवा आपल्या घरात सुद्धा ती चर्चा असते. एखादा तरुण मुलगा जर देवदेव करायला लागला तर लोक, आई वडिलांना टेन्शन येतं, अरे बापरे काय होईल माझ्या मुलाचं, होतं की नाही? पण असं नाही आहे. भगवद्गीता अशी नाही आहे. भगवद्गीतेमध्ये जे काही आहे किंवा ह्या 18 अध्यायांमध्ये जे काही आहे त्याच्यामुळे आपण काय, आपला जन्म कसा झाला किंवा आपल्याला जगण्याचं आपलं काय सार्थक काय आहे किंवा त्याचा रिझन काय आहे, पर्पज काय आहे आपल्या जगण्याचा, तर हे सगळं आपल्याला भगवद्गीतेमध्ये बघायला मिळणार आहे. इथे सांगता आहे की महात्मा गांधींनी सुद्धा याला शब्दकोश मानला होता आणि अनेक नेत्यांसाठी ते
प्रेरणादायी पुस्तक होतं. जे गीतेचं चिंतन करतात त्यांना रोज नवीन नवीन आनंद आणि नवीन अर्थ प्राप्त होतो आणि याचा अनुभव आपण सगळे घेऊ शकतो. तुम्ही पहिला श्लोक वाचा, दुसरा आज वाचा, उद्या वाचा, परवा वाचा. एकच श्लोक तुम्ही रोज 8 दिवस वाचा, घ्या अनुभव. तुम्हाला त्या श्लोकाचे वेगवेगळे अर्थ, तुम्हाला त्याचे जे 360 अँगल्स जे आहेत ते तुम्हाला रोज वेगवेगळे तुम्हाला उलगडत जातील. पहिल्या दिवशी तुम्हाला एक साधा तुम्हाला तो मराठी अनुवाद असेल, दुसऱ्या दिवशी त्या अनुवादाच्या मागचं एखादं कारण दिसेल, तिसऱ्या दिवशी अजून दुसरं कारण सापडेल, चौथ्या दिवशी अजून दुसरं, अशी नव्याने ती रोज उलगडत जाते. आणि आणि म्हणून आपण भगवद्गीता रोज का वाचायची असते किंवा त्याचा रोज का आपण त्याचं पठण करायचं असतं, त्याचं मागचं कारणच ते आहे. जेव्हा मी भगवद्गीता वाचतो आणि देवाने हे विश्व कसं निर्माण केलं आहे याचं चिंतन करतो, तेव्हा बाकी सगळ्या गोष्टी मला अनावश्यक वाटतात. आता इस्कॉनची भगवद्गीता जशी आहे तशी का? तर आपण प्रत्येक वेळी कसं असतं की एक कुठलाही आपण इव्हन आपल्या समोर एखादी वस्तू आली किंवा एखादं पुस्तक आलं, काहीही आपण बाजारात गेलो, मार्केटमध्ये हल्ली भरपूर अवेलेबल असतात, सगळ्याच गोष्टी अवेलेबल असतात. म्हणजे तुम्ही अगदी पिन पासून एरोप्लेन पर्यंत तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या सगळ्या अवेलेबल असतात. आणि मग त्याच्यामधून आपण हेच का चूज करायचं किंवा हेच का, असा नेहमीच आपल्याला प्रश्न असतो. इस्कॉनची भगवद्गीता का? कारण की ती कुठूनतरी गुरु परंपरेतून आलेली आहे, ती कुठूनतरी त्या गुरु परंपरेच्या साखळीतून, शृंखलेतून आलेली आहे. आणि म्हणून आपण ती त्याचा आपण अभ्यास करणार आहोत किंवा आपण ती शिकणार आहोत. तर हे जे तुम्हाला दिसतं आहे, ही गुरु परंपरा म्हणजे काय? तर हे साक्षात भगवान श्रीकृष्ण आहे. त्यांनी ब्रह्मदेवांना सांगितलं, ब्रह्मदेवांनी नारद मुनींना सांगितलं आणि असं करत करत ते भगवान शील प्रभुपाद यांचे शिष्य, त्यांचे शिष्य, त्यांनी असं करत करत जी परंपरेची जी साखळी होती, तर शील प्रभुपाद यांना ते सांगितलं आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याचा अर्थ इंग्लिशमध्ये लिहिला. आणि मग इंग्लिश मधून आज त्या भारताच्या जवळजवळ सगळ्या भाषांमध्ये त्यांनी बेंगॉली आणि इंग्लिशमध्ये लिहिलं आणि आज त्या सगळ्या भाषांमध्ये त्याचा अर्थ अवेलेबल आहे, म्हणजे ट्रान्सलेशन अवेलेबल आहे. आपण मराठी भगवद्गीता शिकतो आहे. तर हे शृंखला म्हणजे काय किंवा शृंखलेतून आलं म्हणजे काय, म्हणजे तेच का घ्यायचं? तर तुमच्या लहानपणी किंवा बऱ्याच जणांनी कानगोष्टी हा खेळ ऐकला असेल. कानगोष्टी तुम्हाला माहिती असेल की सगळे असे राऊंड मध्ये छान बसलेले असतात आणि मग पहिला जो कोणी असतो तो कानात एखादा शब्द सांगतो आणि मग तो दुसऱ्याच्या कानात, तिसऱ्याच्या कानात असं करत करत तो सर्कल कंप्लीट होतो आणि मग तो शेवटी जो तो शब्द सांगतो तो काहीतरी तिसराच असतो, काहीतरी वेगळंच ऐकत. एखादं वाक्य सांगितलं तर त्या वाक्यातले 3 शब्द खाली पडलेले असतात, 2च शब्द दिसतात, शेवटच्या पर्यंत पोहोचतात. म्हणजे हे कुठेतरी तुटत जातं. म्हणून मग ती शृंखला किंवा साखळी का? तसं कान गोष्टींसारखं नाही आहे. जे परंपरेतून आलेलं असतं ते जसंच्या तसं त्याच याच्या फ्लो मध्ये आलेलं असतं. त्यामुळे जो भगवंतांना जे त्याच्या मागचं जे अर्थ सांगायचा होता तोच अर्थ त्यांना आपल्यापर्यंतही पोहोचवायचा आहे. आणि म्हणून आपण कुठलाही आपण जेव्हा संप्रदाय फॉलो करतो किंवा कुठलेही गुरूंना आपण फॉलो करतो तेव्हा आपण बघायचं की हे कुठल्या परंपरेतून आलेले आहेत आणि आपण त्या पद्धतीने त्याचा स्वीकार करायचा किंवा त्यांच्या सोबत जायचं. आणि इथे त्यांनी उदाहरण दिलेलं आहे की आपण लॅपटॉप चार्ज करतो, फोन चार्ज करतो, ती जर केबल व्यवस्थित असेल तर तो फोन व्यवस्थित चार्ज होतो. किंवा जर आपण डेटा ट्रान्सफर करत असतो लॅपटॉप मधून एका पेनड्राईव्ह मध्ये किंवा काय, तो जसाच्या तसा ट्रान्सफर होण्यासाठी किंवा तो व्यवस्थित ट्रान्सफर होण्यासाठी आपल्याला ती केबल जी आहे ती व्यवस्थित असावी लागते. ती जर कुठे तुटली असेल किंवा काय, तो डेटा पूर्ण ट्रान्सफर होत नाही किंवा पूर्ण जे लॅपटॉप किंवा तुमचा मोबाईल व्यवस्थित चार्ज होत नाही. त्यामुळे ते जो खंड आहे ती खंड नाही झालं पाहिजे. आणि हेच त्यांनी उदाहरण दिलेलं आहे. म्हणून आपण कुठलीही जी भगवद्गीता आपण जशी आहे तशी का शिकायची? कारण की ती त्या शृंखलेतून आलेली आहे, ती त्या साखळीतून आलेली आहे. मला फक्त एकच सांगा, तुम्हाला खूप आवाज येतोय का? नाहीतर मी गॅलरीचा दरवाजा बंद करते. नाही येत माताजी. नाही ना, नाही, आमच्या इथे खाली गार्डन आहे ना, तर खूप आवाज येतो म्हणून म्हटलं. नाही नाही, खूप छान चालू आहे, मस्त चालू आहे, रेकॉर्डिंग चालू आहे म्हणून काही बोलायला येत नाही. ओके, हरकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भगवद्गीता हा एक विशाल ग्रंथ आहे
गीतेचा आपण पद्धतशीरपणे अभ्यास करायला, म्हणजे गीताचा विशाल ग्रंथ म्हणजे गीता ही 18 अध्यायांची आहे, 700 श्लोक आहेत. तो विशाल का आहे? कारण की त्याच्यामध्ये प्रत्येक श्लोकामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला नवीन नवीन अर्थ उलगडत जातात, आपल्या जीवनाचा सार उलगडत जातं, किंवा एक एक गोष्टी, हे जे संपूर्ण ब्रह्मांड आहे, हे जे संपूर्ण विश्व आहे, याच्या मागचं कारण, याच्या मागचं सायन्स, आपण ज्याला सायन्स म्हणतो, हे स्पिरिच्युअल सायन्स आहे. आपल्याला कुठली गोष्ट जेव्हा ती प्रूव्ह होते, आपल्याला एखादा कागद लागतो, आपल्याला एव्हिडेंट लागतो, आणि तेव्हाच आपला विश्वास बसतो की नाही. तसंच आहे हे स्पिरिच्युअल सायन्सवर, तसंच आहे की त्याच्यामुळे हे ऑलरेडी आहे, मग कुठेतरी शास्त्रज्ञ काहीतरी प्रूव्ह करतात आणि मग आपण म्हणतो हा हा हे असं आहे ना. मग आपण जर त्याच्यानंतर आपण जर परत आपलं शास्त्र वाचलं तर अरे हे तर याच्यात लिहिलेलं होतं, पण हा हे आता परत प्रूव्ह झालं, म्हणजे असं कुठेतरी असतं. पण हे जे स्पिरिच्युअल सायन्स आहे, हा एक मोठा ग्रंथ आहे, हा विशाल ग्रंथ आहे, कारण याच्यामध्ये सगळंच आहे. जसं जसं आपण शिकू तेव्हा, आता तू आपली ही पहिली फर्स्ट लेवल आहे, बिगिनर्स आहात तुम्ही, त्याच्यामुळे नुसतं श्लोका पठण किंवा श्लोकाचं आपण वाचन हे नाही. आपल्या मागचं कारण काय आहे, पहिल्या लेवलच्या मागचं कारण काय आहे, की त्या 18 अध्यायामध्ये, त्या श्लोकामध्ये काय आहे, त्याच्या मागचं, की आपण गीता का शिकायची, त्याच्या मागचं कारण काय. नुसती शिकायची का, मी नुसते श्लोक पाठ करणार आणि मग त्याचं पुढे काय. मी सांगितलं माझा 15वा अध्याय पाठ आहे, पुढे काय. मग कोणीतरी येणार किंवा कुठल्या तरी कार्यक्रमात मी म्हणणार, मग मला सगळे टाळ्या वाजवणार, छान बक्षीस देणार. आपल्याला एवढंच करायचंय का, नाही, आपल्याला त्याच्या पलीकडे जायचं आहे. तर आपण गीता का शिकायची, पहिले आपल्याला मग अशा आपल्याला म्हणून त्याच्या लेवल्स आहेत. तर आपल्याला पहिली गीतेची ओळख होते. पहिली लेवल म्हणजे काय, भगवद्गीतेची ओळख आहे, प्रत्येक अध्यायाची ओळख आहे, की त्या अध्यायामध्ये काय आहे आणि मग ते आपण का शिकलं पाहिजे, मग त्या अध्यायामध्ये काय आहे, ते काय आहे म्हटल्यानंतर मग त्याची गोडी निर्माण होते, त्याच्या मागचं कारण कळतं, की हा श्लोक आहे, याचा अर्थ ना हा असा आहे, ह्या अर्थाचं हे स्पष्टीकरण आहे. मग आपल्याला अजून जर सखोल जायचं असेल तर मग आपण ऍडव्हान्स लेवल शिकतो, किंवा आपण अजून मग त्याचा अभ्यास करायला लागतो, त्याच्या मागचं आपल्याला कारण कळायला लागतं. आणि नुसतं आपण वाचत नाही किंवा नुसतं अभ्यास करत नाही, तर हे रोजचं जीवन आहे हो. भगवद्गीता म्हणजे दुसरं काही नाही, की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काय करायचं आणि काय नाही करायचं, हे सगळं याच्यात सांगितलेलं आहे. त्यामुळे जेव्हा आपण भगवद्गीता शिकतो तेव्हा पहिल्यांदा शिकतो तेव्हा नुसते श्लोक असतात, अर्थ असतो, दुसऱ्यांदा वाचतो, तिसऱ्यांदा वाचतो, हळूहळू कुठेतरी तो अर्थ उलगडायला लागतो, समजायला लागतं. त्याच्यानंतर मी काय वागतो आहे किंवा आपलं जीवन काय आहे, आपण काय करतो आहे आणि भगवद्गीतेमध्ये काय सांगितलेलं आहे, आपण कुठेतरी कंपॅरिझन करायला लागतो. आणि मग तो जे आहे त्याला गेम चेंजर म्हणूया, ते जे आहे की तिथपर्यंत आपण पोहोचणं किंवा ते करणं म्हणजे भगवद्गीतेचा अभ्यास करणं. आणि म्हणून आपण पहिली लेवल म्हणजे आपण फक्त समजून घ्यायचं की ह्या अध्यायात काय आहे, आणि मग हळूहळू आपण जेव्हा अभ्यास करायला लागतो तेव्हा आपल्याला की आपल्याला फरक जाणवायला लागतो. आपला अभ्यास कसा वाढवायचा, की नुसतंच गीता शिकायची का तर नाही, गीतेचे श्लोक पाठ करायचे का तर नाही, त्याचा अर्थ काय आहे, मग तो अर्थ आचरणात कसा आणायचा हे महत्वाचं की नाही. आचरणात आणणं, त्याच्यानंतर आपल्यामध्ये काय बदल घडवायचा आहे का, मग घडवावं तर लागणारच, मग तो कसा घडवायचा, की हे सगळं जे आहे हे या भगवद्गीतेमध्ये आहे. आणि म्हणून तो विशाल ग्रंथ आहे. 18 दिवसात हे काही शक्य नाही हो. म्हणून 18 दिवसामध्ये तुम्हाला फक्त ओळख, हा अध्याय आहे, या अध्यायामध्ये हे आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे एक एक ऍडव्हान्स लेवलचे कोर्स आहेत किंवा तुम्ही स्वतः वाचू शकता. तुम्हाला आता इथे फक्त सांगणार की ही भगवद्गीता आहे, तुम्ही श्लोक वाचायचे, अर्थ वाचायचे, एक एक श्लोक एक एक अर्थ परत परत वाचायचा, तुमचाच तुम्हाला उलगडत जाईल. आणि बघा याच्या मागची मजा तुम्हीच सांगा मला, की याच्या मागची काय मजा आहे ते. आणि मग आपल्याला गीतेमध्ये वेगवेगळे श्लोक आहेत. मुळात गीता ही हा एक संवाद आहे. हा संवाद कोणाकोणाचा आहे, तर साक्षात भगवान श्रीकृष्ण. जसं मी तुम्हाला सांगितलं की हे एकमेव पुस्तक आहे की जे भगवंताच्या मुखातून आलेलं आहे किंवा भगवंतांनी सांगितलेलं आहे. बाकी हे आपण जे काही पुराण वाचतो, जे काही मी हे चरित्र वाचलं, मी हे पारायण केलं, मी ज्ञानेश्वरी वाचली, म्हणजे आपण जे काही शास्त्र वाचतो ते कुठल्या तरी संतांनी लिहिलेलं असतं, कुठल्या तरी ऋषीमुनींनी लिहिलेलं असतं. पण एवढं एकच भगवद्गीता असं आहे की ते युनिक आहे, कारण की ते भगवंताच्या मुखातून आलेलं आहे. त्याच्यामध्ये गीतेमध्ये 700 श्लोक आहेत. त्यातले 575 श्लोक हे भगवान श्रीकृष्ण यांनी सांगितलेले आहेत
अर्जुनाचा गोंधळ, अर्जुनाचे प्रश्न. अर्जुन म्हणजे गीता जेव्हा सांगितली गेली ही त्रेतायुगात द्वापार युगात सांगितली गेली. कलियुगाच्या पहिल्या काळ म्हणजे अर्जुनाचे गोंधळ, अर्जुनाचा प्रश्न नव्हते, तर ते संपूर्ण मानव जातीचे, कारण की पुढे कलियुग येणार होतं. तर कलियुगामधल्या संपूर्ण मानव जातीचा जो त्यांना संदेश पोहोचवण्यासाठी कुठेतरी काय म्हणतात ते एखादा लीडर असतो ना, एखाद्या शाळेमध्ये कसा मॉनिटर असतो किंवा ऑफिसमध्ये लीडर असतो की तो टीमचं सगळं पोहोचवत असतो, तसं आपल्या सगळ्यांच्या मनातले प्रश्न किंवा सगळं काय ते अर्जुनाने ते भगवंतापर्यंत पोहोचवलं. असे ते 83 श्लोक आहेत. त्याच्यानंतर मी नेहमी म्हणते म्हणजे की आपलं कधी कुठलं पुण्य केव्हा फळाला लागेल आपल्याला कळत नाही. आणि तसेच हे संजय, काय त्यांचं पुण्य असेल की याची डोळा त्यांनी विराट रूप दर्शन, साक्षात भगवंताच्या मुखातून भगवद्गीता, आणि कुठे जसं आता आपण घरात बसलोय की नाही तसे ते धृतराष्ट्रांच्या महलमध्ये बसले होते. आणि कुरुक्षेत्रावर काय चाललेलं आहे त्यांना दिव्य दृष्टी मिळाली होती. व्यासगुरूंचे शिष्य झाले होते ते, त्यांना दिव्य दृष्टी मिळाली होती आणि तिथे काय चाललं आहे तर ते स्वतः बघत होते, ऐकत होते. आणि ते तसंच्या तसं ते धृतराष्ट्रांना सांगत होते. धृतराष्ट्र यांचा सुद्धा एक श्लोक आहे. आणि अशी कुठेतरी ही भगवद्गीता 700 श्लोकांची त्याचं जे आहे हे एक पुस्तक आहे, हा एक ग्रंथ आहे. हा आता आपल्याला शिकवायला सुरुवात करायची आहे. तर भगवद्गीतेमधल्या आता याच्यामध्ये काय आहे, आपण कुठलाही ऍडमिशन घेतली किंवा काही शिकायला घेतलं की आपला सिलेबस असतो की नाही, याच्यामध्ये काय काय टॉपिक्स कव्हर आहेत, काय काय सिलेबस आहे, आपण वाचतो की नाही आणि मग पुढे आपण ऍडमिशन घेतो किंवा काय. भगवद्गीतेचं सेम आहे. 5 गोष्टी आहेत. एक आहे ईश्वर, जीव, प्रकृती, काळ, कर्म. तर हे जे पहिले जे 4 आहेत, ईश्वर, जीव, प्रकृती आणि काळ, हे अनंत असे आहेत, हे चिरंतन आहेत, हे सनातन आहेत. आणि त्यातलं जे 5वं जे आहे ना ते आहे कर्म. ते नाशवंत आहे, अशाश्वत आहे, ते आहे तात्पुरतं असं आहे. आणि हेच आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे. हे ईश्वर म्हणजे साक्षात भगवान श्रीकृष्ण. त्याच्यानंतर प्रकृती ही कशी, प्रकृती काय आहे, प्रकृतीमध्ये आपण आल्यानंतर ती कशाने बद्ध झालेली आहे किंवा हे सगळं आपल्याला बघायचं आहे. याचा आपल्याला सखोल अभ्यास आपण ज्ञान योगामध्ये करणार आहोत. त्याच्यानंतर जीव, आपण नेहमी ऐकतो की 84 लक्ष योनी. 84 लक्ष योनी, जीव म्हणजे काय, जीवात्मा म्हणजे काय, तर हे आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर काळ, आपल्याला 11व्या अध्यायामध्ये काळ काय आहे किंवा त्याचं खूप छान पद्धतीने वर्णन काळाचं केलेलं आहे 11व्या अध्यायामध्ये. त्याच्यानंतर कर्म तर आपल्याला कर्मयोगामध्ये सुद्धा त्याचे वर्णन आहेत आणि ज्ञानयोगात खूप छान पद्धतीने त्याचं वर्णन केलेलं आहे. तर आहे असे आपल्याला 5 विषय जे आहेत जे आपल्याला भगवद्गीतेमध्ये शिकायचे आहेत. तर आता भगवद्गीतेची पार्श्वभूमी काय आहे, तर अर्जुनाचा भ्रमनिरास कुठेतरी झाला होता. भ्रमाचं स्वरूप आणि कृष्णाची मांडणी हे काय आहे. जर अर्जुनाचा गोंधळ झाला नसता आणि जर त्याला सोडवण्यासाठी भगवंतांनी भगवद्गीता सांगितलीच नसती, कृष्णांनी भगवद्गीता सांगितलीच नसती, तर आज आपण अभ्यास करू शकलो नसतो. किंवा म्हणूनच मी मगाशी म्हटलं तसं की संपूर्ण मानव हिताच्या दृष्टीने किंवा मानवाला उपदेश करण्यासाठी हे सगळी मांडणी भगवंतानेच कुठेतरी केलेली होती. आणि जरी अर्जुन हा भगवद्गीतेचा प्रथम श्रोता असला तरी हा जो उपदेश आहे तो फक्त केवळ अर्जुनासाठी नव्हता किंवा अर्जुनाला जे प्रश्न पडले होते त्याच्यासाठी नव्हता, तर संपूर्ण तो मानव जातीसाठी भगवंताने केलेला आहे, तो सर्वांच्या हिताचा आहे. तर आपण थोडंसं आता आपण आपल्या अध्यायाकडे वळूया. तर तुम्हाला एक महाभारत माहिती असेल आणि म्हणजे B.R. चोपडा यांचं महाभारत आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि जरी पाहिलं नसेल तरी आता लॉकडाऊन मध्ये तर म्हणजे ते होतच, बऱ्याचशा चॅनल्सवर दाखवत होते. त्यामुळे आपल्याला एक साधारण महाभारत किंवा भगवद्गीतेची पार्श्वभूमी आपल्याला माहिती आहे. तर दोन्ही साईडला 2 सेना, अशा बलाढ्य अशा सेना समोरासमोर उभ्या आहेत. एक आहे पांडवांची सेना, एक आहे
कुरूर सेना म्हणजे दुर्योधन यांची सेना उभी आहे आणि ते सगळे कुठे त्या कुरुक्षेत्रावर लढाईसाठी आलेले आहेत. लढाईचं कारणही आपल्याला माहिती होतं की दुर्योधनाने त्यांना 13 वर्षाचा जो म्हणजे एक 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास हे आल्यानंतर हे सगळं भोगून झाल्यानंतर त्यांना राज्य परत करण्यास त्यांनी मनाई केली की मी नाही देणार, की मी राज्य काय तुम्हाला, मी 5 गाव काय 5 पावलांची जमीन सुद्धा मी देणार नाही, तुम्हाला काहीच मिळणार नाही. आणि मग ह्या अशा याच्याने कुठेतरी त्यांची ती चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर सुद्धा ते तयार नाही झालेत आणि मग त्याचं शेवटी युद्धामध्ये स्वरूप झालं आणि ते शेवटी तो दिवस उगवला आणि ते कुरुक्षेत्राच्या त्या रणांगणावर आले आणि तिथे समोरासमोर युद्ध सुरू आहे. आणि मग युद्ध सुरू झालं म्हणजे युद्ध च्या याच्याने यांची सेना त्यांची सेना अशी 2 जण आले. तर आता आपण प्रत्येक प्रवास हा एका पायरीने सुरू होतो. म्हणजे आता इथून पुढे आपली भगवद्गीता सुरू होणार आहे, तर आपल्याला ती शिकायची आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की त्या वेगवेगळ्या लेवल्स आहेत, तर प्रत्येक प्रवास हा भगवद्गीतेचा आपल्याला कुठल्याही गोष्टीचा प्रवास हा एकेका पायरीने एक पायरी आपण चढत असतो की नाही, पहिली दुसरी जसं तसं आपण भगवद्गीता पण तशीच शिकायची आहे. आणि ह्या गीतेचा जो गूढवादाचा प्रवास आहे तो आपण आता सुरू करतो आहे आणि त्यासाठी तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. कुठेही भगवद्गीता जेव्हा शिकली जाते किंवा वाचली जाते, बोलली जाते, तेव्हा गीता महात्म्य वाचलं जातं किंवा म्हटलं जातं. आपण ते ऐकूया. अथ गीता महात्म्या गीताशास्त्रम् इदं पुण्यं या पठेत् प्रयतः पुमान् विष्णुपदम् अवाप्नोति भयशोकादिवर्जित गीताध्ययनशीलस्य प्राणायामापरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्मा कृतानि च मलनिर्मोचनं पुंसा जलस्नानं दिने दिने सकृद्गीताम्भसि स्नानं संसारमलनाशनं गीतसुगीतकर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरे या स्वयं पद्मनाभस्य मुखापद्मादिनिःसृता भारतामृता सर्वस्वं विष्णोर्वक्त्रद्विनिःसृतं गीता गङ्गोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनन्दना पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत् एकं शास्त्रं देवकी पुत्रगीतम् एको देवो देवकी पुत्र एव एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा. गीता महात्म्यामध्ये एक श्लोक आहे, सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनंदना पार्थो वत्स सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्. त्याचा अर्थ असा आहे की सर्व उपनिषदे गायीप्रमाणे आहेत आणि गायीचे दूध देणारे भगवान श्रीकृष्ण हे नंदाचे पुत्र आहेत. अर्जुन हे वासरू आहेत. गीतेतील सुंदर अमृत हे दूध आहे आणि उत्तम आस्तिक बुद्धीचे भाग्यवान म्हणजे तुम्ही आणि मी, आपण आहोत की नाही आस्तिक बुद्धीचे भाग्यवान भक्त, हे आपण ह्या अमृत रसाचं ह्या दुधाचं आपण उपभोग घेतो आहोत. आणि आपण इथे भगवद्गीतेला सुरुवात करूया. गोपाल नंदन म्हणजे भगवान श्रीकृष्ण, गोपाल गायींचं पालन करणारा असा, आणि नंदन म्हणजे त्यांचा पुत्र आहे असा भगवान श्रीकृष्ण. आता आपल्या पहिल्या अध्यायाचं नाव आहे अर्जुन विषाद योग. विषाद म्हणजे काय की विलाप, दुःख.
कुठेतरी अर्जुनाला तुम्ही भगवद्गीतेचे जे कुठलेही अध्याय जे असतील ना, तर योग प्रत्येक अध्यायाच्या नावापुढे शेवटी योग असं आहे. तर अर्जुनाला योग म्हणजे टू कनेक्ट. खरं सांगायचं म्हणजे अर्जुनाला काय झालं, अर्जुनाच्या ज्या मनातल्या ज्या भावना आहेत किंवा काय, तर कुठेतरी त्याला दुःख झालेलं आहे. आपण आपल्या रोजच्या भाषेत म्हणलं तर त्याला स्ट्रेस आलेला आहे, त्याला डिप्रेशन आलेलं आहे किंवा असा तो विषाद योग. आणि मग त्याच्यामध्ये त्याचं काय म्हणणं आहे किंवा तो काय करतो आहे, तर हे आपण बघूया पहिल्या अध्यायामध्ये. तर जसं मी मघाशी सांगितलं की हा जो आहे हे कुरुक्षेत्राचं रणांगण आहे. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर सगळेजण असे छान पद्धतीने सगळे दोन्ही सैन्य आलेले आहेत. आणि सैन्य आल्यानंतर जो तो आपापल्या याच्या युद्धासाठी सज्ज आहे की कधी ते युद्धाचं रणशिंग असतं की नाही, किंवा शंख निनादले जातात आणि आपण युद्धाला तयारी करू, किंवा आणि मग यांचं सैन्य किती आहे, यांच्या पक्षामध्ये कोण कोण लढतं आहे, किंवा जो तो आपापला आढावा घेत होता की आपण कोणाशी पहिले युद्ध करायचं, कोणाला पहिले पराभूत करायचं, आणि कसं म्हणजे रणनीती ठरवून ते सुरू होतं. तर ह्या चित्रामध्ये तुम्हाला 3 चेहरे दिसत आहेत. तर हे जे आहे हे मला कोणी सांगू शकेल का की हे कोण आहेत? ऍड्रेस केला तरी चालेल. हे सांगू शकाल का की हे कोण आहे तिथे? तुम्हाला पॉइंटर दिसतोय का? हरे कृष्णा. बरोबर, धृतराष्ट्र. खूप छान प्रभूजी. त्याच्यानंतर हे कोण आहेत? संजय. नाही, अजून दुर्योधन. छान, बरोबर, दुर्योधन. आणि हे कोण आहेत सांगू शकाल? स्वतः अर्जुन. हो हो, खूप छान प्रभूजी, मस्त, खूप छान. तर हे जे आहेत की जसं मी सांगितलं की सगळे युद्धासाठी सज्ज आहेत, जो तो आपापली रणनीती आखतो आहे किंवा काय. तर दुर्योधन जो होता की त्याला तो सुद्धा बघतो आहे की त्याने पांडवांना की पांडवांकडे काय असेल, 5 ते भाऊ म्हणजे जरी ते रथी महारथी असले तरी त्यांच्यासोबत कोण कोण असेल किंवा काय, म्हणजे त्यांना अंडर एस्टिमेट केलं होतं की त्यांच्यासोबत कोण असणार आहे. माझ्यासोबत एवढं अख्खं कुरु वंशज आहे, मी राजा आहे इथला, त्याच्यानंतर सगळे मित्र, सगळे नातेवाईक हे सगळे माझ्या बाजूने आहेत. तर तेच नाही तर जे कुरु राज्यामधले जे आपले जे माझे गुरु किंवा माझे भीष्म पितामह हे सगळे जे रथी महारथी आहेत हे माझ्यासोबत आहेत. मग त्यांनी कुठेतरी पांडवांना अंडर एस्टिमेट केलं होतं. पण जेव्हा त्यांनी, आणि परत एवढंच नाही तर साक्षात भगवान श्रीकृष्णाची नारायणी सेना ही सुद्धा कौरवांबरोबर होती. त्या कौरवांबरोबर असल्यामुळे त्यांची जी सेना जी होती अशी हे लांबच्या लांब सडक बलाढ्य अशी सेना होती. त्याच्यानंतर रणनीती आखणारे द्रोणाचार्य, भीष्म पितामह, त्याच्यानंतर कर्ण, असे वेगवेगळे रथी महारथी होते. त्यामुळे कुठेतरी त्यांनी पांडवांना अंडर एस्टिमेट केलं होतं की यांच्याकडे सोबत कोण असून कोण असणार आहेत. 5 पांडव, त्यांची मुलं, किंवा आणि त्यांनी मुलांना कधी पाहिलं नव्हतं किंवा त्यांना हे नव्हता की ते लहान मुलं असं, म्हणजे मुलं म्हणजे ते तरुण नुकतेच वयात आलेले की त्यांचं म्हणजे ते काय लढणार आहेत किंवा ते आमच्याशी काय युद्ध करतील वगैरे, असं कुठेतरी गर्व होता. कारण की मुळातच गर्विष्ठ असा, अहंकारी असा दुर्योधन होता, दुराचारी होता. जरी तो शूरवीर होता, गदाधर होता, तरी सुद्धा कुठेतरी दुराचारी होता, अहंकार भरपूर होता. आणि अशा ह्याच्यामध्ये त्यांनी कुठेतरी पांडवांना अंडर एस्टिमेट केलं होतं. आणि मग त्यांना आश्चर्य वाटलं की एवढी पांडवांची आणि ती सुद्धा एवढ्या सुंदर पद्धतीने त्यांनी, कुशलतेने त्यांनी त्यांचं जे सैन्य आहे की त्यांचं ते वेगवेगळे व्यूह असतात की वेगवेगळी सेनेची रचना जी असते, जी वेगवेगळी जी रणनीती जी असते ते त्यांनी ती आखलेली होती आणि ते दिसत होतं. आणि ते बघून आश्चर्य व्यक्त करत होते ते. आणि आश्चर्य पण होतं आणि संतापही आला होता की हे काय आहे, आणि रागही आला होता की हे मी पांडवांना तर काय समजलं होतं आणि यांनी तर बरंच काही लोकांना, म्हणजे बरीच मोठी सेना आहे आणि बऱ्याच वेगवेगळ्या रणनीती आखलेल्या आहेत, असं कुठेतरी त्यांचा, त्यामुळे तो राग असा अनावर होता. आणि हे जे चित्र आहे हे आपल्याला म्हणजे हे पिक्टोरियल प्रेझेंटेशन आहे पहिल्या अध्यायाचं खरं सांगायचं तर. आणि हा जसा विषाद योग,
अर्जुनाला स्ट्रेस आलेला आहे, दुःख आलेलं आहे आणि ते का आलेलं आहे ते आपण आता बघूया. पहिला श्लोक आहे धृतराष्ट्र. धृतराष्ट्र वाच. तर एवढा एकमेव श्लोक आहे पण तो खूप महत्वाचा आहे. तो का महत्वाचा आहे आणि तो पहिल्याच याच्यात का आहे त्याचं पण कारण आपल्याला हळूहळू कळेल. तर धृतराष्ट्र काय म्हणतात बघूया. धृतराष्ट्र वाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवा मामका पांडवाच एव किम अकुर्वत संजयः. म्हणजे ते काय म्हणता आहेत की धर्मक्षेत्र, जे धर्मक्षेत्र म्हणजे काय आहे की ती जी पावनभूमी होती, हे जे युद्धाचं जे स्थान जे होतं हे धर्मक्षेत्र होतं. ही खूप पावनभूमी होती. इथे अनेक तपस्वींनी, अनेक ऋषीमुनींनी तपस्या करून ही भूमी पावन केलेली होती. लाखो वर्ष ती त्या भूमीवर तपश्चर्या होत होती. त्यामुळे इथे कोणाला जरी मृत्यू आला तरी त्याला स्वर्ग प्राप्ती वगैरे असं म्हणजे त्याचा उद्धारच होणार होता त्या. आणि अशी ही पावनभूमी होती आणि म्हणून त्याला धर्मक्षेत्र म्हटलेलं आहे. ते जेव्हा कुरु सैन्याचं युद्ध झालं कौरव पांडवांचं आणि म्हणून त्याला कुरुक्षेत्र म्हटलं. पण ते धर्मक्षेत्र होतं. ते जी जागा जी आहे ती धर्मक्षेत्र आहे कारण ती पावनभूमी होती. आणि म्हणून धृतराष्ट्राला प्रश्न पडला होता की ह्या धर्मक्षेत्रामध्ये मामका पांडवाश्चैव. मामका म्हणजे माझे मुलं. त्यांनी बघा किती छान पद्धतीने असं म्हटलं नाही की माझे पांडव, लहान भावाचे मुलं होते पांडव, पण त्यांनी असं नाही म्हटलं. त्यांनी म्हटलं माझे मुलं आणि पांडूचे मुलं काय करता आहेत. त्यांनी असा प्रश्न विचारला. म्हणजे त्यांनी काय केलं की जसं आपण ह्या इथे चित्रात दाखवलेलं आहे, आपण दुधामध्ये जेव्हा लिंबू पिळतो आणि ते दूध वेगळं होतं, पाणी वेगळं होतं, तसं त्यांनी एका शब्दामध्ये त्यांनी दूध पाणी जसं वेगळं केलं लिंबू पिळल्यानंतर, तसं एका शब्दामध्ये त्या दोन शब्दांमध्ये की दोन सैन्य असे वेगळे केले की जे दोन भाऊ आहेत, जे एका कुटुंबातले दोन सदस्य आहेत, त्यांनी ते असे वेगळे केले. आणि हाच धृतराष्ट्राचा प्रश्न की मामका पांडवाश्चैव, माझे मुलं आणि पांडूचे मुलं काय करता आहेत. आता युद्धभूमीवर आलेले आहेत. युद्धभूमीवर आल्यावर नक्कीच ते काही गप्पा मारणार नाही एकमेकांशी गळ्यात गळे घालून. ते नक्कीच युद्धासाठीच तिथे आलेले असणार. युद्धभूमीवर काय तुम्ही हातामध्ये रथावर आरूढ होऊन तुमच्या हातामध्ये शस्त्र असणे तुम्ही एकमेकांची गप्पा मारेल असं तर होणार नाही. ते युद्ध करायला झाले असणार. म्हणजे तो त्यांचा जो प्रश्न होता तो प्रश्न कुठेतरी बालिश होता, पण तो प्रश्न तसा का होता त्याचं कारण असं होतं त्याच्या मागचं की मनात भीती होती, कुठेतरी मनात भीती होती. हे माहिती होतं की पांडव कुठेतरी जिंकणार आहे, ते धर्मक्षेत्र आहे, त्यांची बाजू योग्य आहे, पण अहंकार, महत्वाकांक्षा इतक्या होता की अशी इच्छा होती काय होणार आहे किंवा त्यांची बाजू कशी बरोबर आहे हे जरी माहिती असलं तरी त्याच्यावर त्यांची जी अहंकारी किंवा त्यांची जी महत्वाकांक्षा जी होती ती मोठी होती. आणि त्या महत्वाकांक्षेचा आणि त्यामुळे ते एक कुठेतरी मनात संशय पण होता. त्यांची बाजू बरोबर आहे पण माझी महत्वाकांक्षा मोठी आहे, मला माझी मुलं जिंकायला हवे आहेत. आणि म्हणून ते प्रश्न विचारता आहेत की काय सुरू आहे. त्यांची ते आढावा घेता आहेत की तिथे त्यांची सैन्य किती आलेलं आहे, काय झालं, युद्ध सुरू झालं का. साशंकतेने चिंता पण आहे की कारण ते धर्मक्षेत्र आहे. हो, साक्षात भगवान श्रीकृष्ण त्यांच्या सोबत आहेत, हे सगळं माहिती होतं. पण महत्वाकांक्षा सुद्धा एक नाही दोन नाही अनेक वर्षांपासूनची जी महत्वाकांक्षा होती आणि ते निर्णायक युद्ध जे होतं. आणि म्हणून धृतराष्ट्राचा तो प्रश्न तितकाच महत्वाचा आहे. आणि संपूर्ण भगवद्गीता किंवा संपूर्ण जे आपल्या मानव जातीचा जे उपदेश आहे किंवा जे ज्ञान जे आहे ते त्याच्यापासूनच सुरू होत आहे की तुमच्या इच्छा, तुमच्या डिझायर, तुमच्या महत्वाकांक्षा. आणि असा हळूहळू आपली भगवद्गीता पुढे सरकती आहे. पुढे जसं दुर्योधन, मगाशी आपण ते पाहिलं की दुर्योधनाला प्रश्न पडतो आहे. माताजी वाचताय तुम्ही? हो, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण, वाचणार कसे. हरे कृष्ण माताजी. हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडुसेना पहा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आता दुर्योधनाला त्यांनी द्रोणाचार्यांच्या त्या याच्यामध्ये गेले, छावणीत गेले आणि सांगतात पहिलं गुरु म्हणजे
कुठेतरी छद्मी आवाजात किंवा कुत्सित वृत्तीनेच सांगतायत, काय फार साध्या भाषेत सांगत नाही आहेत. ते सांगतायत पहिलं आचार्य, पहिलं गुरु, की तुम्ही हे जे तुमचा जो बुद्धिमान शिष्य ज्याला तुम्हीच शिकवलं, ज्या तुम्ही द्रुपद पुत्र दुष्टद्युम्न ज्याला तुम्ही शिकवलं, आज तो तुमच्याच विरुद्ध तलवार घेऊन उभा आहे. एवढी मोठी सेनेचं त्यांनी रचना केलेली आहे, व्यूह रचलेले आहेत. बघा तुम्ही कोणाकोणाला तुम्ही शिकवलेलं आहे. ते जे 5 पांडव ज्यांना तुम्ही रथी महारथी बनवलं, आज तुमच्याच विद्या ग्रहण करून तुमच्याच समोर ते युद्धासाठी तयार झालेले आहेत. कुठेतरी अहंकार, कुठेतरी राग, आणि तो राग त्यांनी त्या गुरु द्रोणाचार्यांवर व्यक्त केलेला आहे दुर्योधनांनी, आणि तो राग असा अनावर होत आहे त्यांचा. आणि मग पुढे हळूहळू असंच ते सुरू होतं. ते सगळे एकत्र झाले, युद्धासाठी सज्ज झाले. आणि मग नेहमी युद्ध सुरू झालं की सेना समोर आली की ती सेना अशी लांब लचक असते हो, शेकडो मैल. मग प्रत्येकाला एक जो सेनापती जो असतो त्याला माहिती असतं की ह्या क्षणाला आपल्याला बरोबर युद्ध सुरू करायचं आहे, परंतु पूर्ण सेनेपर्यंत कसं पोहोचवायचं. मग त्याच्यासाठी शंखनाद होते, त्याच्यासाठी की तो शंखनाद झाला म्हणजे आक्रमण, युद्धाला सुरुवात करायची. आणि मग तो शंखनादाला सुरुवात झाली. मग तो शंखनाद कशा होता? सघोषोधात्र राष्ट्राणां हृदयानि व्यधारयत् नभश्च पृथिवीचैव तुमुलोभ्य नुनादयन्. माताजी अनुवाद वाचा. हा विविध प्रकारचा शंखनिनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वीतल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्र पुत्रांची हृदये विदीर्ण झाली. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि मग ज्याने त्याने आपापले शंख वाजवायला सुरुवात केली. पांचजन्य शंख असेल, अनंत विजय असेल, ज्याने त्याने आपले शंख वाजवले आणि ती युद्धाला कुठेतरी आक्रमण, की तो आता आपल्याला युद्ध सुरू करायचं आहे, आक्रमण करायचं आहे, हा सेनेपर्यंत मेसेज पोहोचवायचं त्यांनी काम केलं. पण ते शंख निनाद, तो आवाज कसा होता? तो काही साधा सुद्धा आवाज नव्हता. तो आवाज असा होता की नभश्च पृथ्वी, म्हणजे म्हणजे आकाश आणि पृथ्वी अशी दमदमून गेली की. आणि ती कशी दमदमून गेली की त्याच्यामुळे कौरव सेनेतील सगळेच रथी महारथी, जे त्यांचं ते विशाल जे बलाढ्य असं सैन्य होतं, त्यांची जी हृदय जी आहे, त्या काळजाचा ठोका चुकणा म्हणतो की नाही, ती हृदय अशी विदीर्ण झाल्यासारखी झाली की धसका बसला, धस असं काहीतरी कुठेतरी त्यांना झालं. आपण जेव्हा परीक्षेला वगैरे जातो की नाही, परीक्षेला म्हणजे आता तुम्हाला जर आठवत असेल, तुम्ही जेव्हा वॉर्निंग बेल्स असतात, पहिली बेल होते, दुसरी बेल होते आणि तिसरी बेल झाली ताण, की आपल्याला कुठेतरी धडधड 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 व्हायला लागतं. तसंच कुठेतरी कौरवांचं झालं की ती हृदय त्यांची अशी की एवढा तो शंखाचा आवाज की आकाश म्हणू नका, पृथ्वी म्हणू नका, सगळीकडे अशी दुमदुम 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 झाला, तो असा भिनला तो आवाज. आणि त्यांच्या हृदयामध्ये त्यांचा काळजाचा ठोका चुकत होता. घाबरून गेले ते की म्हणजे नुसतं त्यांच्या त्या शंखाच्या नादाने एवढं झालं, तर पुढे काय, अशी कुठेतरी मनात भीती निर्माण झाली. आणि असा तो आवाज, असा तो शंखनिनाद झाला. आणि पुढे जेव्हा युद्ध सुरू होणार तेव्हा अर्जुनाच्या मनात आलं की सगळेच रथी महारथी आहेत, तर मी कशी माझी युद्धनीती आखू, मी रणनीती कशी आखू. मग ते कृष्णाला सांगता आहेत. भगवान श्रीकृष्ण त्यांचे सारथी होते. मग अर्जुन सांगतायत की हे केशवा, हे कृष्णा, मला आपला जो रथ आहे तो जरा मधोमध नाही, म्हणजे मी पहिली कोणापासून सुरुवात करू, कोणावर पहिला बाण चालवू, मला जरा बघू दे की कोण कोण त्यांची काय व्यूह रचना केलेली आहे. अशा विचारांनी त्यांनी त्यांचा रथ पुढे न्यायला सुरुवात केली. आणि मग रथ पुढे नेल्यानंतर काय, रथ जातोय पुढे पुढे जातो आहे. आणि मग हळूहळू त्यांना दिसत आहेत पितामह भीष्म, त्याच्यानंतर गुरु द्रोणाचार्य, गुरु कृपाचार्य, आपले 100 भाऊ, त्याच्यानंतर त्यांची मुलं, आणि असं एक एक आपले मित्र, आपले नातेवाईक, आपले आप्तेष्ट, असे सगळे एक एक दिसत आहेत. आणि ती जी भावना जी होती, जी अर्जुन हा एक क्षत्रिय आहे, जी युद्धाची जी भावना जी होती, ती हळूहळू कुठेतरी ती जी भावना आहे किंवा ते जे आहे त्याच्यावर हळूहळू काय झालं, एक गोष्टी ज्या आहेत त्या हवी व्हायला लागल्या. म्हणजे त्यांच्या मनाची जी विचार जी आहेत ती कुठेतरी डोलायमान अवस्था झाली त्यांची, अर्जुनाची. पण त्याआधी आपण बघूया की त्या दिवशी काय होतं. ज्या दिवशी युद्ध होणार होतं त्या दिवशी
युद्ध जे होणार होतं, की जी दुर्योधनाला जी काळजी होती किंवा अं, अं, धृतराष्ट्राने जो प्रश्न विचारला होता की काय करता आहेत माझे मुलं, आणि कारण की मन साशंक होतं ना, ते मन साशंक का होतं त्याची 9 कारणं आहेत. की पांडव जिंकणार हे कुठेतरी हृदयाच्या कोपऱ्यात होतं, कुठेतरी मनात माहिती होतं, फक्त ते बोलायचं नाही. आणि महत्वाकांक्षा किती होती की मी काही केलं, मी ते जिंकणारच युद्ध आणि मला तो राज्य हवंच आहे असे. आणि त्यामुळे पण ते साशंकता काय होती, ती 9 कारणं काय होती की ज्याच्यामुळे पांडव जिंकणार होते. तर हे जे क्षेत्र जे होतं हे धर्मक्षेत्र होतं. ती जी पावनभूमी होती, पावनभूमीवर अधर्म कसा चालेल हो. त्याच्यानंतर हा जो रथ जो होता हा दिव्य रथ होता. त्याच्यानंतर ह्या रथामध्ये एक तुम्हाला झेंडा दिसतो आहे. हा झेंडा जो आहे, ध्वज जो आहे, त्याच्यावर साक्षात हनुमान आरूढ आहेत. कपिध्वज हनुमान, भगवान शंकरांचा 11वा रुद्र, त्याचा अवतार, ते स्वतः त्या ध्वजावर आरूढ आहेत. त्याच्यानंतर मगाशी झालेला शंखनाद, साक्षात भगवान श्रीकृष्ण त्या शंखनादावर, त्यांनी सुद्धा त्यांचा पंचजन्य शंख वाजवला होता. त्याच्यानंतर हे जे गांडीव जे आहे, जे पशुपती अस्त्र आहे, जे साक्षात भगवान शंकरांनी अर्जुनाला दिलेलं आहे. त्याच्यानंतर त्यक्त जीविता, पांडवांसोबत जे कोणी होते, जे सैन्य होतं, जे रथी महारथी होते, ते ह्याच विचाराने आले होते की मी एकतर जिंकेन, नाहीतर एकतर मला इथे धारातीर्थी पडेन. मी त्याच्या व्यतिरिक्त काही नाही, एकतर पांडवांना जिंकूनच देईल, त्याच्यासाठी माझा मृत्यू झाला तरी चालेल, मला मरण आलं तरी चालेल, ह्या विचाराने. आणि म्हणून त्याला त्यक्त जीविता असं म्हटलेलं आहे. त्या दिवशी, ज्या दिवशी युद्ध होतं, त्या दिवशी मोक्षदा एकादशी होती. मोक्षदा एकादशी आत्ताच गेली मागच्या आठवड्यात. मोक्षदा एकादशी म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातली जी शुद्ध पक्षातली एकादशी असते ती मोक्षदा एकादशी असते. आणि आपण मागच्या शनिवारी आपण गीता जयंती साजरी केली. आणि म्हणून गीता जयंती का साजरी करतो त्याचं कारणच ते आहे की त्या दिवशी गीता सांगितली गेली. आपण आपल्या भगवद्गीतेचं आपण त्याला काय म्हणतो, आपण हल्ली काय सेलिब्रेट करतो, बर्थडे सेलिब्रेट करतो की नाही दरवर्षी. तसं ज्या दिवशी गीता सांगितली गेली, ह्या विशाल ग्रंथाचा जन्म झाला, अशी गीता जयंती त्या दिवशी जी मोक्षदा एकादशी होती. त्याच्यानंतर जिथे भगवान श्रीकृष्ण आहेत, भगवान श्रीकृष्ण म्हणजे कोण, ऋषिकेश. ऋषिकेश त्यांना ही उपमा का दिलेली आहे, कारण की सर्व इंद्रियांवर ज्याचं नियंत्रण आहे असा जर कोणी तो ऋषिकेश. आणि जिथे ऋषिकेश आहे तिथे भाग्यलक्ष्मी आहे. आणि म्हणून अशी ही जी 9 कारणं जी आहेत, आणि म्हणून ह्या 9 कारणांमुळे पांडवांचा विजय हा कुठेतरी निश्चित होता. आणि ते ही भीती, ही धास्ती धृतराष्ट्र यांनाही होती, ही धास्ती, ही भीती दुर्योधन यांनाही होती. आणि म्हणून मगाशी त्यांची जी चिडचिड होत होती, त्यांना जो क्रोध येत होता की बापरे, हे विशाल सेना घेऊन आलेले आहे, त्यांची व्यूह रचना बघ, आणि ते कुत्सितपणे त्यांच्याच गुरूंना त्यांच्याशी ते बोलता आहेत. आणि धृतराष्ट्राची सुद्धा चौकशी सुरू आहे की काय सुरू आहे माझ्या मुलांचं आणि पांडवांचं, बघ जरा, असं सांगता आहेत. आणि पुढे जसा रथ जातो आहे, आपण परत अर्जुनाचा रथ चालला आहे पुढे, आणि अर्जुन आपला एकेकाला बघतो आहे. आणि मी कोणाशी रणनीती आखू याच्या व्यतिरिक्त, याच्या पलीकडे त्यांच्या मनात विचार सुरू झाले. त्यांनी भगवंतांना सांगितलं होतं की मी कोणाबरोबर पहिले लढू, मला जरा घेऊन चला बरं, आपण बघूया की त्यांनी काय रचना केलेली आहे. पण हे सगळं बाजूला राहिलं आणि त्यांच्या मनात विचार यायला लागले, अरे हे तर माझे पितामह आहेत, अरे हे तर माझे गुरु आहेत, अरे हे तर माझे काका आहेत, हे माझे भाऊ आहेत, हे माझे बंधू आहेत, हा माझा मित्र आहे, ज्याच्याबरोबर मी राहिलो वाढलो. आणि असे अनेक प्रसंग आयुष्यातले त्यांच्या डोळ्यासमोर येऊन गेले. आणि मग काय, मग त्यांच्या मनात एक एक विचार सुरू झाले की हे जे समोर जे आहेत, हे माझ्या समोर जे उभे आहेत, हे माझेच आहेत. आणि मी त्यांच्या विरुद्ध मी शस्त्र उगाडू, मी त्यांच्या विरुद्ध शस्त्र असं उपसू आणि त्यांना सांगू, त्यांच्यावर बाण चालवू. त्यांच्याबद्दल त्यांच्या मनात करुणा निर्माण झाली, दया निर्माण झाली. आणि मग मी हे जर करणार असेल, मी माझ्याच माणसांना मारणार असेल, तर मला आनंद कसला हो, मला कसा आनंद होईल, मी माझ्या माणसाला मारतोय, ते दुःखी तर मी दुःखी नाही का, त्यांच्या आनंदात मी एवढा स्वार्थी नाहीये की मी त्या एखाद्याला मारतोय आणि ही हसणार नाही, मी इतका वाईट नाही आहे. आणि मी हे माझ्याच माणसांना मी मारणार, आणि त्या दुःखामध्ये मग मला एक तर दुःख होणार, परत माझ्याच माणसांना मारतोय, माझेच वरिष्ठ जे आपल्या घरातल्यांना जर आपण जे
ज्येष्ठ व्यक्ती असतं आपण त्यांना नमस्कार करतो. मी नमस्कार करायचा सोडून मी त्यांना मारणार आहे, म्हणजे हे पाप नाही का? आणि मग माझं अख्खं कुटुंब माझ्या समोर उभं आहे. एखाद्या राज्यासाठी मी ह्या माझ्या कुटुंबाचा नाश करू? आणि ह्या सगळ्या विचारांनी मनामध्ये दोलायमान अवस्था म्हणतात ना, डायलेमा, की दुमान अवस्था झाली अर्जुनाची, की हे सगळे मनात विचार सुरू झाले, की मी क्षत्रिय आहे आणि माझ्या हातात शस्त्र आहे आणि मी युद्ध करायला पाहिजे, मी एका युद्धभूमीवर उभा आहे. हे सगळं ते विसरून गेले. त्यांच्या मनात विचार सुरू झाले. म्हणजे जो एकाग्रतेचा आपण एकाग्र म्हटलं की कॉन्सन्ट्रेशन म्हटलं की आपल्याला अर्जुनाची पक्षाच्या पोपटाच्या डोळ्याची गोष्ट सांगितली जाते. पण ती जी एकाग्रता जी होती त्यांचं ते सगळं बाजूला झालं. त्यांच्या मनामध्ये असंख्य विचारांनी काहूर माजला. असंख्य मनामध्ये विचार सुरू झाले आणि घालमेल सुरू झाली मनाची. आणि एवढी की एकावर एक विचार, एकावर एक विचार, एकावर एक विचार, की शेवटी त्यांना की ते भगवंताला आणि त्यांचे हे जे विचार आहेत ते त्यांनी नुसते मनात नाही ठेवले, तर ते भगवंताला सांगता आहेत की मी यांच्याशी कसं लढू अर्जुना, मी यांच्याशी कसं लढू? हे माझेच कोणीतरी आहेत आणि ते फक्त एका राज्यासाठी. तर मला नकोय ते राज्य. मी त्या राज्यासाठी मी माझ्या लोकांना नाही मारू शकत. आणि असाच कुठेतरी विचार करून त्यांनी आपला ते भगवंतासमोर मांडता आहेत. आणि जसं आपण सुरुवातीला बघितलं की ही जी गीता जी आहे तो नुसतं अर्जुनाला भगवंत उपदेश करत नाही आहे, तर अर्जुनाकरवी ते संपूर्ण मानव जातीला उपदेश करत आहेत. आपल्याला सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपण गीता का शिकायची? आपण आता फर्स्ट लेवलला, बिगनर्स लेवलला आहोत. तर आपल्याला फक्त की गीता नुसती शिकायची नाही, तर आपल्या पण आयुष्यामध्ये काही ना काही सुरू असतं. कधी कधी खूप आनंदाचा प्रसंग असतो, कधी कधी खूप असं वाटतं की काय सुरू आहे, माझ्याच बाबतीत का होतं. असे अनेक प्रसंग असतात. आज कधी आपल्याला खूप आपण आनंदी असतो, कधी दुःखी असतो, कधी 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 दोन्ही असतं. म्हणजे वेगवेगळ्या रोज 24/7 वर्षानुवर्ष आपण काहीतरी सुरू असतं आणि असंख्य प्रश्न असतात. घरातला प्रश्न वेगळा, ऑफिसमध्ये गेला तर प्रश्न वेगळा, बाहेर शेजारा पाजारांचा प्रश्न वेगळा. कुठेही जाऊ काहीतरी कुठेतरी सुरू असतं की आणि मग कधीतरी प्रश्न पडतो माझ्याच बाबतीत का? आणि मग असे जे प्रश्न आहेत की त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याच घरात आहेत. भगवद्गीता ही प्रत्येकाच्या घरात असते. फक्त आपण ती वाचत नाही किंवा वाचली तरी आपण ते श्लोक नुसतेच वाचतो किंवा त्याचे ते पाठ करतो, पण त्याच्या मागचा अर्थ, त्याच्या मागचं म्हणणं आपण समजून घेत नाही. आणि हेच आपल्याला कुठेतरी बघायचं आहे. आणि हे जे 5 अर्जुनाचे प्रश्न आहेत, हे अर्जुनाचे नाही आहेत, आपले सुद्धा प्रश्न आहेत. आणि मग त्या प्रश्नांची उत्तर आपल्याला ह्या 18 दिवसात कशी मिळणार आहेत, हेच आपण बघणार आहोत. आणि एवढं सगळं म्हणून अर्जुनाने जेव्हा आपलं धनुष्यबाण जे आहे ते असं खाली ठेवलेलं आहे. आणि इथेच आपला पहिला अध्याय संपतो. की पहिल्या अध्यायामध्ये आपण काय शिकलो आज? तर धृतराष्ट्राची चौकशी, किम कुर्वत संजया. त्याच्यानंतर दुर्योधनाची भीती, की काय बाबा ते सांगता आहेत, राग आलाय, भीती आणि राग असं दोन्ही अनावर झालं. आणि ते त्यांच्या छावणीत गेले गुरु द्रोणाचार्यांचे, की आचार्य बघा हे तुमचे शिष्य तुमच्याकडनं शिकलेले आणि तुमच्या विरुद्ध आता ते सैन्य घेऊन आलेले आहेत, तुमच्यावर लढाई करायला आलेले आहेत. आणि असं कुठेतरी त्यांना ते कुत्सितपणे सांगता आहेत. त्याच्यानंतर जो शंखनिनाद झाला, त्या शंखनिनादाने कौरव सेनेची कुठेतरी जी हृदयांची काय म्हणतात ना, हृदयांचा ठोका चुकला. त्याच्यानंतर अर्जुनाला निरीक्षण करायचं होतं की मी कोणासोबत पहिली मी रणनीती आखू, तर रणनीती तर बाजूलाच राहिली. त्यांच्या मनामध्ये विचारांचा काहूर निर्माण झालं, 5 प्रश्न निर्माण झाले. आणि त्यांनी आपलं जे गांडीव जे आहे, आपलं जे हातातलं जे धनुष्यबाण आहे तो असा खाली ठेवला, खाली बसले आणि सांगतायत मी आता युद्ध नाही करू शकत, मला युद्ध नाही करायचं, मी त्या राज्यासाठी मी ह्या सगळ्यांना नाही मारू शकत. आणि इथे आपला पहिला अध्याय संपला. हरे कृष्णा सगळ्यांना. हरे कृष्ण. रेकॉर्डिंग स्टॉप करा माताजी. हो. हरे कृष्णा.